आज आपण मिक्स डाळीचा पेंडपाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर हा पेंडपाला बनवण्यासाठी खूप सगळ्या टिप्स आपण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत। त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा। उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसेल तर घरी तुम्ही हा पेंडपाला बनवू शकता आणि प्रवासामध्येही धपाट्यासोबत पराठ्यासोबत हा पेंडपाला तुम्ही घेऊन जाऊ शकता। येथे पाहू शकता काकडीच्या धपाट्यासोबत मी हा पेंडपाला सर्व करत आहे। उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा खूपच प्रॉब्लेम असतो, तर ही प्रोटीनयुक्त रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि खूप सगळ्या टिप्स आपण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे 3 प्रकारच्या डाळी मी घेतल्या आहेत। अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ। तर यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ पण ॲड करू शकता, पण येथे मी 3च डाळींचा वापर केला आहे। सर्व डाळी एकत्र करून 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि 2 ते 2.5 तासासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत। येथे पाहू शकता डाळ अशा पद्धतीने सहज तुटायला हवी। सर्व पाणी आता डाळीतलं आपल्याला काढून घ्यायचं आहे। येथे पाहू शकता आता आपण सर्व डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करूया। तर कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूयात, पण नेहमीच्या भाज्या आपण बनवतो त्यापेक्षा थोडंसं तेल आपण जास्त घालायचं आहे, कारण आपल्याला प्रवासामध्ये हा पेंडपाला घेऊन जायचा असेल तर तेल थोडंसं जास्त वापरावं, म्हणजे तो चांगला टिकतो। यामध्ये आता तेल तापल्यानंतर मोहरी घातली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे। त्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरेही चांगले तडतडल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपण घालूयात थोडासा हिंग। हिंगामुळे चव खूप छान येते आणि कढीपत्ता भरपूर आपल्याला घालायचा आहे। आता कढीपत्ता तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे। त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट मी घातली आहे, ती पण आपण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे। जर तुम्हाला घरच्यासाठी हा पेंडपाला बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही कांदा आणि टोमॅटो ॲड करू शकता, पण प्रवासासाठी बनवायचा असेल तर कांदा आणि टोमॅटो तुम्ही अवॉइड करा। आवडीनुसार आपण त्यामध्ये लाल तिखट, काळा तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे। हे सर्व मसाले तेलामध्ये आपण 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत। तेलामध्ये हे मसाले चांगले परतले गेले की स्वाद चांगला येतो आणि रंगही छान येतो। आता यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालूया। डाळही आपल्याला 5 ते 7 मिनिटं तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया। तर 1 ते 1.5 कपच आपल्याला पाणी टाकायचं आहे। जास्त पाणी टाकलं की ह्या पेंडपाल्याची चव बिघडते आणि डाळही खूप शिजल्या जाते, त्यामुळे आपण पाणी थोडंसंच टाकलेलं आहे। आणि प्रवासामध्येही तुम्हाला हा जर न्यायचा असेल पेंडपाला तर पाणी कमीच घालावं। तर येथे पाहू शकता एवढं पाणी मी टाकलेलं आहे। आता आपण हे सर्व मिक्स करून चवीनुसार मीठ टाकूयात। 1 ते 1.5 चमचे मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा। आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटं बारीक गॅसवर ही डाळ चांगली परतून घ्यायची आहे, शिजून घ्यायची आहे। येथे पाहू शकता झाकण काढून घेतल्यानंतर पाणी सर्व आटलेलं आहे आणि डाळ आपली चांगली शिजलेली आहे। व्हिडिओच्या शेवटपर्यंतही आपण अजून पुढे टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। येथे भरपूर अशी कोथिंबीर आपण घालूयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे। जर घरच्यासाठी तुम्हाला जेवताना हा पेंडपाला बनवायचा असेल तर कोथिंबीर घातल्यानंतर परतला नाही तरी चालेल, पण प्रवासासाठी पेंडपाला न्यायचा असेल तर कोथिंबीर 1-5 मिनिटं चांगली परतून घ्या। त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घाला। पुन्हा तेल घातल्यामुळे पेंडपाला चांगला टिकतो, प्रवासामध्ये खराब होत नाही। आणि त्यानंतर अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचं आहे, ते म्हणजे लिंबू। अर्धे लिंबू मी यामध्ये पिळत आहे। लिंबाचा रस घातल्यामुळे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं हा पेंडपाला टिकवण्यासाठी। लिंबाचा रस घातल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद केलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे। मग कशी वाटली तुम्हाला आजची ही पेंडपाल्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।